हॅलो फ्रेंड्स, मी आम्हा युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत द ब्ल्यू जॅकल स्टोरी. मित्रांनो, या स्टोरीच्या सिरीज मधला आपला पार्ट आहे आपला तिसरा. मित्रांनो, या स्टोरीच्या माध्यमातून तुम्हाला पार्ट ऑफ स्पीच तुमचं चांगलं होणार आहे, तसेच तुमची व्होकॅब्युलरी इम्प्रूव्ह होण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत होणार आहे. त्यामुळे ही सिरीज तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आज आपण घेऊन आलोत बघा द ब्ल्यू जॅकल स्टोरी. स्टोरीला सुरुवात करूया. बघा, वन्स देअर वॉज अन ॲडव्हेंचरस जॅकल who frequently strayed into the village looking for food. आता मित्रांनो बघा, वन्सचा अर्थ होतो एकदा. देअर वॉज ॲड ॲडव्हेंचरस जॅकल. पास्ट मधली रचना आहे मित्रांनो, वॉज आलाय. ओके, देअर वॉज अन ॲडव्हेंचरस जॅकल. तर ॲडव्हेंचरसचा अर्थ मित्रांनो होतो साहसी, आणि इथे जॅकल म्हणजेच काय तर कोल्हा. आता मित्रांनो, येथे तुम्ही पाहू शकता ॲन हे आर्टिकल वापरण्यात आलेलं आहे. आता ए किंवा ॲन कुठे वापरतात बरं? ज्या वेळेला सिंग्युलर काउंटेबल नाउन म्हणजेच एकवचनी नामाचा तुम्हाला उद्देश करायचा असेल किंवा एकवचनी नाम तुम्हाला दाखवायचं असेल, त्यावेळेला ए किंवा ॲनचा वापर केला जातो. ए कुणासमोर वापरतात? जे की व्यंजन आहेत, जे कन्सोनंट आहेत, त्यांच्या समोर वस्तू एक आहे हे दाखवण्यासाठी अचा वापर केला जातो. तर ए ई आय ओ या स्वरांसमोर तुम्हाला ॲनचा वापर करावा लागतो. आता इथे अ लागलेले बघा, या अ नुसार येथे ॲन आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये आणखी थोडंसं ट्रिक आहे बघा. आता ॲडव्हेंचरस हे विशेषण आहे, म्हणजेच साहसी. ओके, हे विशेषण आहे. तर ॲडजेक्टिव्हच्या समोर कधीही ए किंवा ॲनचा वापर केला जात नसतो, परंतु ज्या ॲडजेक्टिव्हच्या समोर एखादं नाऊन दिलंय तेव्हा त्या नाऊनसाठी ए किंवा ॲनचा वापर करतात. इथे जॅकल दिलेलं आहे म्हणून या जॅकलसाठी ॲनचा वापर झालेला आहे. ओके, जर फक्त असं म्हणलं असतं की देअर वॉज ॲडव्हेंचरस, तर तेथे अ यांची गरज नव्हती. परंतु इथे आलंय देअर वॉज ॲन ॲडव्हेंचरस जॅकल, म्हणजेच तेथे एक साहसी कोल्हा होता. हु फ्रिक्वेंटली स्ट्रेड इन टू द विलेज लुकिंग फॉर फूड. बघा, हु म्हणजेच काय? जो की. हे हु हे रिलेटिव्ह प्रोनाउन आहे. ओके, हु फ्रिक्वेंटली म्हणजेच वारंवार, स्ट्रेड म्हणजे भटकत असणे, इनटू म्हणजे च्या मध्ये, इनटू द विलेज बघा, तो वारंवार गावामध्ये भटकायचा. लुकिंग फॉर फूड, लुकिंग फॉरचा अर्थ होतो एखादी गोष्ट शोधात असणे. मग कशाच्या शोधात होता? तर तो अन्नाच्या शोधामध्ये होता. नंतर सेंटेन्स पाहूया. द विलेज वॉज फिल्ड विथ डॉग्स दॅट स्केअर्ड द जॅकल. द विलेज होतं ना, गाव, वॉज फिल्ड विथ डॉग्स, ते संपूर्ण गाव कुत्र्यांनी फिल्ड होतं, म्हणजेच काय तर भरलेलं होतं. त्या गावामध्ये सगळीकडे कुत्रे होते. दॅट स्केअर्ड द जॅकल, दॅट म्हणजेच जे की, स्केअर्ड म्हणजेच भयभीत करणे. ते सर्व कुत्रे कुणाला? त्या जॅकलला, त्या कोल्ह्याला भयभीत करायचे. पुढचा सेंटेन्स बघा. Although he was scared of the dogs, the jackal loved food and traveled to the city again and again. बघा, although जरी, he was scared. मित्रांनो, was नंतर फित्री आलाय, म्हणजे सिंपल पास्ट मधल्या पॅसिव्ह व्हॉइसची रचना आहे. He was scared of the dogs, त्याला त्या कुत्र्यांची भीती वाटायची, स्केअर्ड वाटायचं. ओके, द जॅकल लव्ड फूड, तरी सुद्धा त्या जॅकलला, त्या कोल्ह्याला फूड आवडायचं, म्हणजेच काय तर त्याला गावामधील अन्न त्याला खायला आवडायचं. अँड ट्रॅव्हल टू द सिटी अगेन अँड अगेन म्हणजेच परत आणि परत, आणि परत तो सिटीमध्ये, शहरामध्ये ट्रॅव्हल करायचा, प्रवास करायचा. चला आता पुढच्या आपण पॅराग्राफकडे वळूया. बघा, वन डे, एके दिवशी, ॲज ही वॉज गोइंग टू एंटर अ हाऊस ही हर्ड बार्किंग. बघा, ॲज ही वॉज गोइंग टू एंटर हाऊस. मित्रांनो, या वाक्यामध्ये तुम्हाला पास्ट कंटिन्युअस टेन्स दिलेला आहे. पास्ट कंटिन्युअसचा रूल बघा, सब्जेक्ट प्लस वॉजवेअर प्लस वर्ब प्लस आयएनजी प्लस ऑब्जेक्ट. येथे सब्जेक्ट झाला ही नुसार आपण वापरला वॉज, नंतर वापरला वर्ब गोला लागला आयएनजी, आणि इतर पार्ट झाला तुमचा ऑब्जेक्टचा. तर मित्रांनो, पास्ट कंटिन्युअस काय म्हणतो? इट इज यूज टू एक्सप्रेस अन ऍक्शन विच वॉज गोइंग ऑन इन द पास्ट. अशी घटना भूतकाळामध्ये चालू होती हे सांगण्यासाठी पास्ट कंटिन्युअसचा वापर केला जातो. मग इथे बघा, वन डे, एके दिवशी, ही वॉज गोइंग टू एंटर अ हाऊस ही हर्ड बार्किंग. ज्या वेळेला तो एका घरामध्ये प्रवेश करत होता, ही हर्ड बार्किंग. आता बार्किंगचा अर्थ होतो भुंकणे. हिअर म्हणजे ऐकणे, हिअरचं विटू झालं हर्ड. येथे सब्जेक्ट प्लस फिटूची रचना झाली, म्हणजे सिंपल पास्टची रचना झाली. सिंपल पास्ट काय म्हणाला? अशी घटना घडून गेली. ज्या वेळेला तो घरामध्ये प्रवेश करत होता त्यावेळेला त्याने कुत्र्यांचं भुंकणं ऐकलं. पुढचं बघा आता. ही वॉज शॉक टू फाइंड अ गँग ऑफ डॉग्स रनिंग टुवर्ड्स हाऊस. बघा, ही वॉज शॉक्ड, पॅसिव्ह व्हॉइसची रचना, तो भयभीत झालेला होता, शॉक झालेला होता.
टू फाइंड अ गँग ऑफ डॉग्स, कुत्र्यांचा एक जथा, कुत्र्यांचा जमाव, रनिंग टुवर्ड्स द हाऊस, रनिंग म्हणजेच धावणे, टुवर्ड्स म्हणजे च्या दिशेने, हाऊस म्हणजे घर. एक कुत्र्यांचा जथा त्या घराकडे धावत होता ज्या घरामध्ये तो कोल्हा शिरलेला होता. ओके. दे लुक्ड फॉयलंड अँड कॉज द जॅकल टू पॅनिक. दे लुक्ड फॉयलंड, लुक म्हणजे दिसणे, लुकचा विटू झाला ईडी लागला याला. ओके, सिंपल पाचची रचना. दे लुक्ड फॉयलंड, ते कुत्रे कसे दिसले, फॉयलंड हिंसक क्रूर दिसले. अँड कॉज द जॅकल टू पॅनिक, आणि त्याचमुळे त्यांनी त्या जॅकलला काय केलं, पॅनिक केलं, भयभीत केलं असं आपण त्याला म्हणूया. ओके. नंतर बघा, ही रॅन अँड टम्बल्ड इन टू अ टब ऑफ ब्ल्यू आय. त्या भीतीने बघा, ही रॅन अँड टम्बल्ड इन टू अ टब. रन म्हणजेच धावणे, रनचा विटू झाला इथे रॅन वापरलाय, क्रियापदाचं दुसरं रूप येते. ओके, सिंपल पास्ट. ही रॅन, तो धावला, अँड टम्बल्ड इन टू अ टब ऑफ ब्ल्यू डाय. ब्ल्यू डाय म्हणजेच काय, तर निळ्या रंगाची डाय होती. या चित्रामध्ये पाहू शकता तुम्ही, निळ्या रंगाची जी डाय आहे ना, त्या टब मध्ये तो कुत्रा काय झाला बघा, टंबल म्हणजेच पडला असं आपण त्याला म्हणूया. ओके. द डॉग्स कुडंट सी हिम अँड दे रॅन अनदर वे. ओके, बघा, द डॉग्स कुडंट सी, मित्रांनो कुड वापरले. कुडचा अर्थ होतो एखादी गोष्ट, एखादा व्यक्ती करू शकला, म्हणजेच भूतकाळामध्ये तो क्रिया पूर्ण करू शकला, हे सांगत असताना कुडचा वापर केला जातो. कॅनचं पास्ट मध्ये येतो कुड. मग इथे बघा, कुडचं निगेटिव्ह वापरले, करू शकला नाही. द डॉग्स, जे कुत्रे होते ना, कुडंट सी हिम, ते कुत्रे त्याला पाहू शकले नाही. मित्रांनो, रूल काय म्हणतो बघा, जेव्हा जेव्हा तुम्हाला कुड वापरायचं असेल तेव्हा कुड नंतर नेहमी क्रियापदाचं पहिलं रूप येतं, म्हणजे येथे सी वापरण्यात आलेलं आहे. ओके. जर कुड हॅव असेल तर फी3 येतं, म्हणून कुड असल्यामुळे फक्त फी1 येतं. जसं की मित्रांनो, शूड असेल, मस्ट असेल, मे असेल, या सर्वांसमोर तुम्हाला क्रियापदाचं पहिलं रूप वाक्य बनवत असताना घ्यावं लागतं. आता सेंटेन्स कडे वळूया बघा. द डॉग्स कुडंट सी हिम, ते कुत्रे त्याला पाहू शकले नाही. अँड दे रॅन अनदर वे, अनदर वे म्हणजे दुसऱ्या मार्गाने ते कुत्रे पळून गेले. ओके, चला आता नेक्स्ट बघा. नाव द जॅकल वॉज कम्प्लिटली ब्ल्यू फ्रॉम हेड टू टॉ. आता बघा, नाव द जॅकल वॉज कम्प्लिटली, जो जॅकल होता कम्प्लिटली पूर्णपणे ब्ल्यू झालेला होता, फ्रॉम म्हणजे पासून, हेड टू टो, हेड टू टो म्हणजेच काय, तर डोक्यापासून पायाच्या अंगठ्यापर्यंत तो पूर्णपणे तो जॅकल त्या निळ्या रंगाच्या डायच्या डबक्यामध्ये पडल्यामुळे पूर्णपणे तो निळा झालेला होता. ही अपियर्ड व्हेरी डिफरंट फ्रॉम एनी अदर अॅनिमल. अपियर म्हणजे दिसणे, अपियर्स फिटू झाले, इथे ईडी लागलाय, अपियर्ड असं झालेलं आहे. सिंपल पास्टची रचना बघा, सब्जेक्ट प्लस फिटू. ही अपियर्ड व्हेरी डिफरंट, तो खूप वेगळा दिसला, फ्रॉम एनी अदर अॅनिमल, इतर, एनी अदर म्हणजे इतर प्राण्यांपासून तो पूर्णपणे वेगळा दिसला. The jackal was pleased as no one would be able to recognize him and he could easily fool anyone in the jungle. बघा आता, the jackal was pleased, was नंतर फी3 आलाय, पॅसिव्ह व्हॉइस रचना. तो जॅकल होता ना, तो प्लीज झाला, आनंदित झाला. ॲज, जसं की, नो वन म्हणजे कुणीही, नो वन वुड बी एबल टू रिकॉग्नाइज हिम. वुड बीचा वापर शक्यता दर्शवण्यासाठी वापरण्यात आलेला आहे. नो वन वुड बी एबल टू म्हणजे सक्षम असणे, एखादी गोष्ट करण्यासाठी तुमच्याकडे सामर्थ्य असणं, तुम्ही सक्षम आहात, याला एबल टू म्हणतात. टू रिकॉग्नाइज हिम, रिकॉग्नाइजचा अर्थ होतो ओळखणे. आता बघा, जॅकल कशामुळे आनंदित झाला की बाबा त्याच्या शरीरावरती पूर्णपणे निळा रंग लागलेला होता, म्हणून त्याला कोणीही ओळखण्यासाठी, रिकॉग्नाइज करण्यासाठी असक्षम असेल असं त्याला वाटलं, म्हणून तो आनंदित झाला. अँड ही कुड इझिली फूल एनीवन इन द जंगल. ही कुड, शकला, इझिली फूल, इझिली सहजासहजी, फुल म्हणजेच मूर्ख, एनीवन म्हणजे कोणालाही, इन द जंगल म्हणजे जंगलामध्ये, जंगलामध्ये असणाऱ्या सर्व प्राण्यांना तो सहजासहजी मूर्ख बनवू शकला. ओके, पुढे बघा. जस्ट लाईक ही हॅड थॉट एव्हरीवन इन द जंगल वॉज अ सरप्राइज टू सी सच अन अनयुजुअल मॅन. बघा, जस्ट लाईक, आता जस्ट लाईक म्हणजेच काय, तर त्यासारखा. ही हॅड थॉट, मित्रांनो इथे पास्ट परफेक्ट वापरण्यात आलेला आहे बघा. सब्जेक्ट हा ही आलाय, नंतर हॅड वापरलाय, नंतर फी3 झालं. थिंक म्हणजे विचार करणे, या थिंकचा फी2 थॉट होतो आणि फी3 सुद्धा थॉट होतो. मग जसा की त्याने ही हॅड थॉट, जसा की त्याने विचार केलेला होता, एव्हरीवन इन द जंगल. इथे मित्रांनो हे एव्हरीवन आहे ना, हे इंडेफिनाइट प्रोनाउन म्हणून वापरले, म्हणजे वाक्याची सुरुवात इथे एव्हरीवननी झालेले इंडेफिनाइट प्रोनाउन आहे. एव्हरीवन इन द जंगल वॉज सरप्राइज, जंगलामध्ये सर्व प्राणी सरप्राइज झालेले होते.
टू सी सच अन अनयुजुअल ॲनिमल. सच म्हणजे अशा प्रकारचा. अँड कुणासाठी वापरलंय? ॲनिमल साठी वापरलंय. अनयुजुअल साठी वापरलंय का? नाही. युजुअलचा अर्थ व्हायला नेहमीचा. अनयुजुअल म्हणजेच नेहमीचा नसणारा म्हणजेच असामान्य. बघा, युजुअल म्हणजे सामान्य, अनयुजुअल म्हणजे असामान्य. मग अशा प्रकारचा असामान्य प्राणी जंगलामध्ये पाहिल्यामुळं सर्व प्राणी काय सरप्राईज झाले, आश्चर्यचकित झाले. पुढचा पॅरा. द स्मॉल एनिमल्स, द लॉयन अँड द टायगर ऑल आस्क हू ही वॉज अँड हू हॅड सेंट हिम. बघा, द स्मॉल एनिमल्स छोटे प्राणी, द लॉयन सिंह अँड द टायगर वाघ, ऑल आस्क सर्वांनी विचारलं, हू ही वॉज कोण होता तो, अँड हू हॅड सेंट हिम, हू हॅड सेंट हिम. येथे सुद्धा पास्ट परफेक्ट आहे मित्रांनो. सेंड म्हणजे पाठवणे, सेंड्स V2 आणि V3 झालं सेंड. ओके, त्या प्राण्याला कुणी पाठवलेलं आहे असं सर्व प्राणी विचारत होते. पुढे बघा. आय हॅव बीन सेंट बाय गॉड हिमसेल्फ टू लुक आफ्टर यू. आय हॅव बीन सेंट, परत बघा, मला पाठवण्यात आलेला आहे, प्रेझेंट परफेक्ट. बाय गॉड हिमसेल्फ, कुणाकडून पाठवण्यात? बाय म्हणजे कडून म्हणे. ओके, गॉड हिमसेल्फ. आता गॉड नंतर हिमसेल्फ वापरलाय मित्रांनो. हे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन आहे. जसं की बघा, गॉड साठी ही येतो म्हणून ही साठी हिमसेल्फ झालं. शी असेल तर शीचं काय होतं? हरसेल्फ. शी म्हणजे ती, तर हरसेल्फ म्हणजे तिला स्वतःला. यू म्हणजे तूच, युअर सेल्फ म्हणजे तुम्ही स्वतःला. हा रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउनचे पार्ट आहेत. ओके, तर गॉड हिमसेल्फ, हिमसेल्फ म्हणजे तो स्वतःला. गॉड परमेश्वराने मला स्वतःला तुमच्यासाठी येथे पाळवलेलं आहे. कशासाठी? टू लुक आफ्टर यू. लुक आफ्टर म्हणजेच काय तर काळजी घेणे. लुक आफ्टरचा अर्थ येथे दिसणे होतो का? नाही. तर लुक आफ्टरचा अर्थ होतो तुमची काळजी घेण्यासाठी मला परमेश्वराने पाठवलेलं आहे. आय विल नाव बी द किंग ऑफ द जंगल, द जॅकल सेड. से म्हणजेच मनने, सेचा V2 झालाय सेड. बघा, जॅकल म्हणाला, कोल्हा म्हणाला, आय विल नाव बी द किंग ऑफ द जंगल. बघा, सिंपल फ्युचर मधलं आहे. ओके, आय विल नाव बी द किंग ऑफ द जंगल. आता इथून पुढे मी जंगलाचा राजा असेल. पुढे वाचूया. द लॉयन प्रोटेस्टेड सेइंग ही हॅड ऑलवेज बीन द किंग ऑफ द फॉरेस्ट. लॉयनने प्रोटेस्ट केला. सिंपल पास बघा, प्रोटेस्टेड वापरलाय. ओके, प्रोटेस्ट म्हणजे निषेध करणे. सिंहाने निषेध केला. सिंग आणि तो म्हणाला, ही हॅड ऑलवेज बीन द किंग ऑफ द फॉरेस्ट. तो यापुढे सुद्धा किंवा या मागून आतापर्यंत जंगलाचा राजा राहत आलेला आहे. बघा पुढे. फ्रॉम नाव दॅट मस्ट बी चेंज अँड ऑल ऑफ यू मस्ट सर्व मी, द जॅकल हॅपीली सेड. मग त्याचा प्रत्युत्तर देण्यासाठी जॅकल कोल्हा आनंदाने म्हणाला. बघा, हॅपीली सेड आनंदाने म्हणाला. फ्रॉम नाव, फ्रॉम नाव म्हणजे आतापासून. दॅट मस्ट चेंज, जो रूल आहे ना की फक्त सिंहच जंगलाचा राजा राहील, तो रूल बदलायलाच पाहिजे. मस्ट केव्हा वापरतात? ज्या वेळेला कंपल्शन असेल, बंधन सांगायचं असेल, सक्ती दर्शवायची असेल, त्यावेळेला मस्टचा वापर केला जातो. मित्रांनो, मस्ट समोर सुद्धा क्रियापदाचं पहिलं रूप वापरतात म्हणून चेंज हा V1 वापरण्यात आलेला आहे. आता पुढे बघा, तो रूल बदलायलाच पाहिजे. अँड ऑल ऑफ यू मस्ट सर्वे. बघा, यू म्हणजे हा सब्जेक्ट झाला. सब्जेक्ट प्लस मस्ट प्लस V1, सर्व हा V1 आहे. ओके, आणि मी हा ऑब्जेक्ट झाला. ऑल ऑफ यू मस्ट सर्व मी, आणि तुम्ही सर्वांनी मला सर्व केलं पाहिजे. सर्व म्हणजेच काय? तर तुम्ही सर्वांनी माझी सेवा केली पाहिजे असं जॅकल आनंदाने त्या प्राण्यांना म्हणाला. ओके, पुढे बघा. Some animals like the tiger protested and asked what would happen if they didn't obey him. बघा, some animals like the tiger. आता काही प्राणी, येथे लाईकचा अर्थ मित्रांनो सारखं व्हायलाय. लाईकचा एक अर्थ होतो आवडणे, दुसरा अर्थ होतो सारखं. येथे लाईकचा अर्थ व्हायला सारखं. सम एनिमल्स लाईक द टायगर म्हणजे टायगर सारखे काही प्राण्यांनी प्रोटेस्टेड केला. प्रोटेस्टेड म्हणजेच काय तर निषेध दर्शवला. ओके, आम्ही गोष्ट करणार नाही असा निषेध दर्शवला. अँड आस्क, आस्क म्हणजे विचारणे, आस्क V2 ईडी लागले. आस्क आणि विचारलं. व्हॉट वुड हॅपन. बघा, वुड म्हणजे शक्यता. काय घडू शकेल, हॅपन म्हणजे घडू शकेल. काय घडू शकेल? इफ दे डिडंट ओबे हिम. बघा, डिडंट ओबे हिम सिंपल पास्ट मधलं निगेटिव्हची रचना आहे. मित्रांनो, जेव्हा जेव्हा डिडंट वापरतात ना किंवा डिड वापरतात तेव्हा त्याच्या समोर तुम्हाला क्रियापदाचं पहिलं रूप घ्यावं लागतं. आता याला नॉर्मल ऍसिडिटीमध्ये विद्यार्थीमध्ये करूया आपण. बघा, दे ओबेड हिम, त्यांनी त्यांचं आज्ञेचं पालन केलं. त्यांनी त्यांच्या आज्ञेचं पालन केलं तर का, तर कसं येईल? डीड दे ओबे हिम, आणि निगेटिव्ह मध्ये दे डिडंट ओबे हिम, हे झालं आपलं वाक्य निगेटिव्हचं. दे डिडंट ओबे हिम, जर त्या
प्राण्यांनी त्या जॅकलच्या आज्ञाचं पालन केलं नाही तर तो काय करू शकेल असं ते म्हणाले. ही रिप्लाइड सेइंग गॉड वुड डिस्ट्रॉय द एंटायर जंगल इफ दे डिडंट. बघा, ही रिप्लाइड, त्याने प्रत्युत्तर दिलं असं म्हणून, गॉड वुड डिस्ट्रॉय द एंटायर जंगल. वुड म्हणजे शकेल. बघा, ओके. डिस्ट्रॉय हा फी1 म्हणजे वुड नंतर सुद्धा नेहमी फी1 घ्यायचा. गॉड वुड डिस्ट्रॉय द जंगल, जो परमेश्वर आहे ना तो पूर्णपणे एंटायर जंगल, संपूर्ण जंगल काय करेल, डिस्ट्रॉय करेल, नष्ट करेल. इफ दे डीड, जर तुम्ही जर माझी आज्ञेचं पालन केलं नाही तर परमेश्वर रागावून तुमचं सर्व जंगल नष्ट करेल असं तो जॅकल त्याला म्हणाला. पुढे वाचूया. Scared for their lives and their jungle, the animals asked the blue jackal what he would like them to do. बघा, scared for their lives, इथे their चा अर्थ होतोय त्यांच्या, lives म्हणजे जीव. ओके, त्यांच्या जीवाने स्केअर, भयभीत झाल्यामुळे आणि त्यांच्या जंगलामुळे द अॅनिमल आज द ब्ल्यू स्काय. इथे सिंपल पास्ट आहे. बघा, अॅनिमल सब्जेक्ट झाला, आजचं फिट वापरले आणि हा झाला ऑब्जेक्ट. अॅनिमल्स आज द ब्ल्यू जॅकल, प्राण्यांनी त्या ब्ल्यू जॅकलला, त्या निळ्या कोल्ह्याला विचारलं, व्हॉट ही वुड लाईक देम टू डू, आम्ही तुमच्यासाठी तू काय करावं की ज्याने तुम्हाला आवडेल असं ते प्राणी त्याला म्हणाले. ब्रिंग मी लॉट्स ऑफ फूड सेड द ब्ल्यू जॅकल प्रॉम्प्टली. आता प्रॉम्प्टली म्हणजेच लगेच किंवा तत्परतेने. लगेच जॅकल म्हणाला, बघा, ब्रिंग मी लॉट्स ऑफ फूड. ब्रिंग मी म्हणजेच आणणे, माझ्यासाठी लॉट्स ऑफ फूड आणा, खूप सारं फूड आणा असं तो जॅकल त्यांना म्हणाला. द ॲनिमल्स क्विकली स्करीड अँड रिटर्न विथ लॉट्स ऑफ फूड फॉर द जॅकल. ॲनिमल्स, प्राणी, क्विकली, चपळाईने, लगेच, स्करीड. आता स्करी, SCURRY हा स्करीचा रूट शब्द होतो, म्हणजेच काय तर फी1 येतं. स्करीचं विटू झालं स्करीड झाड, म्हणजेच काय तर धावपळ करणे किंवा लुडू धावणे असं आपण त्याला म्हणतो. सगळे प्राणी दुडू धावायला लागले लगेच. अँड रिटर्न विथ लॉट्स ऑफ फूड फॉर द जॅकल, आणि त्या जॅकलसाठी खूप सारं अन्न घेऊन ते रिटर्न आले. रिटर्न म्हणजेच परत आले. ओके, पुढे बघा. He had so much food that he gave his leftovers to the other animal and told them that they had to serve him fresh food every day. बघा, he had so much food. एखादी गोष्ट भूतकाळामध्ये आपल्या जवळ होती हे पोझिशन सांगण्यासाठी हॅडचा वापर केला जातो. बघा, he had so much food म्हणजेच त्याच्या जवळ खूप सारं अन्न होतं. जर एखादी गोष्ट सद्यस्थितीमध्ये, प्रेझेंटमध्ये आपल्या जवळ आहे तर तुम्ही हॅव हॅजचा वापर करू शकता. तुम्हाला फक्त माहिती असायला हवं हॅव कोणत्या सर्वनामासमोर घ्यायचं आणि हॅज कोणासमोर. जर प्लुरल असेल म्हणजे आय वी यू दे असेल तर तुम्ही हॅव घेऊ शकता. ही शी इट किंवा सिंग्युलर असेल तर हॅज घेऊ शकता. समजा आता माझ्याजवळ मोबाईल आहे, आय हॅव अ मोबाईल. आमच्याजवळ मोबाईल आहे, वी हॅव अ मोबाईल. आता ही शी इट, त्याच्याजवळ मोबाईल आहे तर ही हॅज अ मोबाईल. तिच्याजवळ आहे तर शी हॅज अ मोबाईल. राहुल हॅज अ मोबाईल, राहुलकडे मोबाईल आहे. त्या पद्धतीने ते भूतकाळातली रचना असल्यामुळे हॅड आले. ही हॅड सो मच फूड, त्याच्याकडे खूप सारं अन्न होतं. दॅट ही गेव हिज लेफ्ट ओव्हर्स. लेफ्ट ओव्हरचा अर्थ होतो उरलेलं. बघा, ही गेव म्हणजेच गिव्हचं विटू झालं, गिव्ह म्हणजेच देणे, गिव्हचं विटू गेव. ही गेव हिज लेफ्ट ओव्हर्स टू द अदर अॅनिमल. त्या सिंहाकडे, त्या जॅकलकडे काय खूप सारं अन्न होतं आणि ते सर्व अन्न त्याचं उरलेलं ते कुणाला द्यायचं, इतर प्राण्यांना द्यायचा. लेफ्ट ओव्हर म्हणजे उरलेलं अन्न इतर प्राण्यांना द्यायचा. अँड टोल्ड दे, बघा, टेल म्हणजे सांगणे, टेलचं विटू झालं टोल्ड, आणि त्यांना म्हणाला, दे हॅड टू सर्व हिम फ्रेश फूड एव्हरी डे. त्यांना दररोज त्या कोल्ह्यासाठी फ्रेश फूड, ताजं तवानं अन्न आणून द्यावं लागेल. आता मित्रांनो, इथे हॅड टू ची रचना सांगतो तुम्हाला. ओके, हॅव टू सर्वप्रथम आपण पाहूया हॅव टू आणि हॅज टू कधी घ्यायचं. ज्या वेळेला तुम्हाला एखादी गोष्ट करावी लागते हे सांगण्यासाठी हॅव टू आणि हॅज टू चा वापर केला जातो. ज्या वेळेला बाहेरून कंपल्शन असेल, समजा आता म्हणूया आपण, ओके, त्याला कंपनीत काम करावं लागतं. ही हॅज टू वर्क इन कंपनी. हॅव टू आणि हॅज टू नंतर फी1 वापरला म्हणजेच काय, त्याला कंपनीत काम करावं लागतं. त्याची स्वतःची इच्छा आहे का, नाही, तर बाहेरून कंपल्शन आहे तेव्हा हॅव टू आणि हॅज टू वापरतात. जर आपल्याला बाहेरून कंपल्शन असेल, एखादी गोष्ट करावी लागत असेल भूतकाळामध्ये, तर हॅड टू चा वापरतात. म्हणून इथे हॅड टू आला बघा, आणि हॅड टू नंतर फी1 आला. म्हणजेच काय, दे हॅड टू सर्व ही, म्हणजे त्यांना त्याची, म्हणजे त्या प्राण्यांना, त्या कोल्ह्याची सेवा करावी लागेल, सर्व करावं लागेल, सर्व्हिस द्यावी लागेल त्यांना. ओके, फ्रेश फूड एव्हरी डे. क्लिअर झालं हॅड टू चा वरून. चला पुढे बघा. ही इवन थ्रू आउट द पॅक ऑफ जॅकल्स फ्रॉम द फॉरेस्ट बिकॉज ही न्यू दॅट दे कुड आयडेंटिफाय हिम समडे. बघा, ही इवन थ्रू आउट, इवन म्हणजे सुद्धा,
थ्रो म्हणजेच फेकून देणे किंवा बाहेर टाकणे. थ्रू त्याचा विटू झाला. ही इवन थ्रू आउट द पॅक ऑफ जॅकल्स म्हणजे त्या जंगलामध्ये असणाऱ्या ज्या कोल्ह्यांचा जो समूह होता, पॅक होता, त्या सर्वांना त्याने जंगलाच्या बाहेर थ्रू आउट केलं म्हणजेच काय तर फेकून दिलं, बाहेर काढलं. बिकॉज कारण की ही न्यू दॅट बघा नो म्हणजे माहिती असणे, नोचं विटू झालं न्यू, सिम्पल पास्ट टेन्स. ओके, ही न्यू दॅट त्याला माहिती होतं की दे कुड आयडेंटिफाय हिम समडे. कुड म्हणजे शकले. ओके, किंवा इथे कुड हा पॉसिबिलिटी म्हणून वापरलाय मित्रांनो. ओके, दे कुड आयडेंटिफाय हिम समडे. काही दिवसातच त्याचे जे कोल्हे आहेत, त्याचे जे आपण काय म्हणूया पॅक ऑफ जॅकल्स जो आहे तो त्या पॅक ऑफ जॅकल्स त्याला लवकरच ओळखू शकेल म्हणून त्या हुशार कोल्ह्याने काय केलं, त्याच्या सर्व जे त्याच्या जातीमधील असणारे कोल्हे होते त्या सर्व कोल्ह्यांना त्याने त्या गावाबाहेर जाण्याचे हाकलून दिलं. ओके, पुढे बघा आता. The blue jackal was very happy with himself for fooling the entire forest and was happy to be away from the city dogs. बघा, the blue jackal was very happy आणि या सर्व त्याला फुकटचं अन्न मिळते म्हणून तो खूप आनंदी झालेला होता. बघा, with himself for fooling the entire forest आणि बघा himself तो स्वतः कशामुळे खुश होता, फुलिंग द एंटायर फॉरेस्ट. फुलिंग म्हणजेच मूर्ख बनवणे. एंटायर फॉरेस्ट, द एंटायर फॉरेस्ट. दचा वापर एका विशिष्ट घटकाबद्दल वापरतो. ओके, द एंटायर फॉरेस्ट संपूर्ण जंगलाला मूर्ख बनवल्यामुळे तो जॅकल हॅपी होता, आनंदी होता. अँड वॉज हॅपी टू बी अवे फ्रॉम द सिटी डॉग्स आणि तो कशामुळे आनंदी होता तर त्याला त्या शहरामधील कुत्र्यांपासून सुद्धा त्याला दूर राहावं लागत होतं, त्यामुळे तो आनंदी होता. पुढे बघा. बट परंतु one day the band pack of jackals was walking around the forest and howling loudly. But one day परंतु एके दिवशी the band pack of jackals, बॅन म्हणजेच बंदी असलेला, बॅनचं विटू लागले मित्रांनो, ईडी लागला येते. ओके, द बँड पॅक ऑफ जॅकल्स, जॅकलचा जो बंदी असलेला जो समूह होता म्हणजेच काय त्या कोल्ह्याने ज्या कोल्ह्याने ते त्या गावामधील असणारे जे इतर कोल्हे त्यांना हाकलून दिलं होतं ते कोल्ह्यांचा. ओके, वॉज वॉकिंग अराउंड द फॉरेस्ट. वॉज वॉकिंग पास्ट कंटिन्युअसची रचना मित्रांनो. ओके, सब्जेक्ट प्लस वॉज वेअर प्लस वी थ्री. द पॅक ऑफ जॅकल्स वॉज वॉकिंग अराउंड द फॉरेस्ट अँड हाउलिंग लाऊडली. आता हाऊलचा अर्थ होतो आवाज करणे. ओके, कोल्ह्याची जशी कोलेकुई असते ना आवाज करण्याचं, त्या आपल्याला हाऊल असं म्हणतो आपण, म्हणजे ओरडणे, कोल्हेकुई सारखा आवाज करून ओरडणे. तर जो पॅक होता, जो कोल्ह्यांचा समूह होता, तो जंगलाच्या बाजूने जात होता आणि जात असताना त्यांनी जोरामध्ये ते कोल्हेकुई सारखं ओरडले. द ब्ल्यू जॅकल बिगॅन हाऊलिंग आउट ऑफ हॅबिट टू. आणि मग त्यांचा आवाज ऐकल्यामुळे जो ब्ल्यू जॅकल होता, जो निळा कोल्हा होता, बिगिन म्हणजे सुरुवात करणे, बिगिनचा विटू झाला बिगॅन, त्या कोल्ह्याने सुरुवात केली हाऊलिंग आउट ऑफ द हॅबिट टू. हॅबिट म्हणजे सवय. त्याच्या सवयीप्रमाणे त्या निळ्या कोल्ह्याने सुद्धा कोल्ह्याचा आवाज काढून कोल्हेकुई करायला सुरुवात केली. पुढे बघा. बिकॉज ऑफ दिस मिस्टेक आणि याच चुकीमुळे द अदर अॅनिमल्स क्विकली आयडेंटिफाईड हिम ॲज अ जॅकल अँड डिस्ट्रॉयड हिम. बघा, आणि याच चुकीमुळे द अदर अॅनिमल्स क्विकली आयडेंटिफाईड, याच चुकीमुळे त्या इतर प्राण्यांनी लगेच त्याला आयडेंटिफाय केलं म्हणजेच ओळखलं की हा जो निळा जो आहे, हा निळा कोणी दुसरा तिसरा प्राणी नसून हा निळा कोल्हाच आहे, कारण तो कोल्ह्यासारखा कोल्हेकुई करतोय, आवाज करतोय. आणि त्यांनी त्या जॅकलला डिस्ट्रॉयड केलं. डिस्ट्रॉय म्हणजे मारून टाकलं, नष्ट केलं असं आपण त्याला म्हणूया. तर मित्रांनो, मोरल कायचा बघा. बी ट्रू टू युअर सेल्फ अँड डोंट प्रिटेंड टू बी समवन यू आर नॉट. बघा, बी ट्रू टू युअर सेल्फ, तुम्ही स्वतःशीच काय राहा, सत्य राहा, प्रामाणिक राहा. डोंट प्रिटेंड, प्रिटेंड म्हणजे ढोंग करणे. डोंट प्रिटेंड टू बी समवन यू आर नॉट, तुम्ही जसे नाहीयेत ना ते बनण्याचा तुम्ही आवाज करू नका किंवा उगीच मनामध्ये अवसान आणू नका, असं तो मोरल स्टोरी म्हणते. म्हणजे तुम्ही जसे आहात तेच तुम्ही राहा. ओके, आता बघा याच्यामध्ये असणारे इम्पॉर्टंट वर्ड्स बघा. आता स्ट्रेड तुम्हाला पॅसेजमध्ये होता. स्ट्रेड हा फिटू आहे मित्रांनो. तिन्ही रूप दिलेत बघा मी. स्ट्रे, स्ट्रेड, स्ट्रेड. स्ट्रेडचा अर्थ होतो भटकणे. तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही रोजचे रोज शब्द लिहून घ्यावे. ओके, फ्रिक्वेंटलीचा अर्थ होतो बघा वारंवार. लुकिंग फॉरचा अर्थ होतो शोधात असणे. फिल्ड विथचा अर्थ होतो फिल, फिल्ड, फिल्ड. तिन्ही रूप आहेत त्याचे. फिल्ड विथचा अर्थ भरून गेले. मित्रांनो, हे जे शब्द आहेत ना, शब्दांना भावनेनुसार जोरावर, तेव्हा जास्त लक्षात राहते. आता इथे बघा, स्ट्रेड, कोण स्ट्रेड करायचा, कोल्हा स्ट्रेड करायचा, कोल्हा भटकत होता. फ्रिक्वेंटली म्हणजे वारंवार. कोल्हा कुठे फ्रिक्वेंटली यायचा तर विलेजमध्ये, गावामध्ये यायचा. लुकिंग फॉर कशाच्या शोधात असायचा तर फूडच्या शोधात असायचा. तसं या पद्धतीने त्याला भावना जोडा, जास्तीत जास्त शब्द लक्षात राहते. पुढचा बघा. स्केअर्ड. स्केअर्ड तुम्हाला पॅसेजमध्ये होता, याचा फी 1 येतो. स्केअर, फी 2 स्केअर्ड आणि हा स्केअर्डच फी 3 येतो. स्केअर्डचा अर्थ घाबरवणे. अल्दोचा अर्थ होतो बघा जरी.
हर्ड हा पॅसेजमध्ये होता, हर्ड हा V2 आहे. आता हिअर, हर्ड, हर्ड हा त्याचा वर्ड आहे. ओके, हिअर म्हणजे ऐकणे, हर्ड म्हणजे ऐकलं. ओके, पुढे बघा शॉक. शॉकचा रूट शब्द येतो शॉक, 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 धक्काच बसणे असं आपण त्याला म्हणूया. नंतर बघा टुवर्ड्स. टुवर्ड्सचा अर्थ होतो च्या दिशेने. नंतर बघा फॉयलेंट. फॉयलेंटचा अर्थ होतो हिंस्रक. ओके, नंतर बघा पॅनिक. पॅनिकचा अर्थ होतो घाबरणे. नंतर बघा टंबल्ड इंटू. रूट शब्द येतो टंबल, टंबल, टंबल्ड. ओके, म्हणजेच पडणे किंवा अचानक पडणे, अचानकपणे काय आपण म्हणे अकस्मित पडणे, पडणे त्याला टंबल्ड इंटू असं आपण म्हणतो. अचानकपणे तो त्या ब्ल्यू डायच्या इंकमध्ये पडलेला होता. दुसरा अर्थ बघा, या कुशीवरून त्या कुशीवर लोळणे, म्हणजेच काय, समजा एखादा व्यक्ती झोप येत नाही रात्रीला, त्याला या कुशीवरून त्या कुशीवरती लोळते, त्याला सुद्धा तुम्ही टंबल्ड म्हणू शकता. पॅसेजमध्ये होता रॅन, हा V2 आहे. रन म्हणजेच धावणे, रन, रॅन, रन. नंतर बघा अपियर्ड. अपियर्डचा अर्थ व्हायला दिसणे. अपियरचे 3 रूप बघा, अपियर, अपियर्ड, अपियर्ड. ओके, नंतर आहे प्लीज्ड. पॅसेजमध्ये होता. प्लीजचा अर्थ व्हायला आनंदित होणे. प्लीजचे 3 रूप बघा, प्लीज, प्लीज्ड आणि प्लीज, ईडी लागला. नंतर आहे रिकग्नाइज. रिकग्नाइज म्हणजे ओळखू शकणे. ओके, फुल म्हणजे एखाद्याला फसवणे, मूर्ख बनवणे. बघा अनयुज्युअल. मित्रांनो सांगितलं तुम्हाला, युज्युअल म्हणजे सामान्य, नेहमीचा, आणि अनयुज्युअल म्हणजे असामान्य. ओके, नंतर सेंट होता बघा, सेंट म्हणजे पाठवणे. या सेंड या शब्दाचा V2 आहे सेंड, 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 सेंड. नंतर आहे बघा लुक आफ्टर. लुक आफ्टर म्हणजे काळजी घेणे. ओके, नंतर बघा प्रोटेस्टेड. प्रोटेस्टेड म्हणजे एखाद्या गोष्टीला विरोध करणे. आता रूट शब्द येतो, मूळ शब्द आहे प्रोटेस्ट, निषेध करणे. प्रोटेस्ट, प्रोटेस्टेड, प्रोटेस्टेड. नंतर बघा फ्रॉम नाव. फ्रॉम नावचा अर्थ होतो आतापासून. नंतर आहे सर्व. सर्व म्हणजे सेवा करणे. नंतर आहे ओबे. ओबे म्हणजे पालन करणे. नंतर आहे एंटायर. एंटायर म्हणजे संपूर्ण. नंतर आहे प्रॉम्प्टली. प्रॉम्प्टली म्हणजे लगेच, तात्काळ. नंतर स्करीड हा शब्द होता पॅसेजमध्ये, तर स्करीडचा V1 येतो, स्करी, V2 आहे स्करीड आणि स्करीड. या स्करीचा अर्थ होतो पळून गेले, धावपळ करणे किंवा दुडू दुडू धावणे. ओके, हे प्राणी होते ना, दुडू दुडू धावत गेले, तर त्याला स्करीड म्हणूया. ओके, लेफ्ट ओव्हरचा अर्थ होते उरलेलं अन्न. बँड हा V2 होता बघा, बॅन, बँड, बँड. बॅन म्हणजेच काय तर बंदी असणे, जसं की बघा भारतामध्ये टिकटॉकला बॅन आहे, म्हणजे काय बंदी आहे. हौलिंगचा अर्थ बघा ओरडणे किंवा कोल्याची कोलेकुई असते त्याला हौल करणं म्हणतो. चला तर मित्रांनो, ही होती आजच्या स्टोरीमधील महत्वाचे वर्ड आणि महत्वाची अशी स्टोरी. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.